रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतींच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे। अगदी प्रचाराच्या तोफा ज्या आहेत या काही तासातच थंडावल्या जाणार आहेत। आपण आलो आहोत सरंबळ गावामध्ये। सरंबळ गावामध्ये भाजप प्रणित पॅनलचे अधिकृत सरपंच पदाचे अधिकृत उमेदवार रावजी कदम यांच्याकडे। खरं तर एक तरुण तडफदार आणि धडाडीचं नेतृत्व म्हणून रावजी कदम यांची ओळख आहे। कदम सर, सर्वप्रथम मी या चर्चेत आपलं स्वागत करतोय। धन्यवाद। कदम सर, आपण सरपंच पदाच्या शर्यतीमध्ये उतरलात, प्रचारही करताय। कशा पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला सर्व ग्रामस्थांकडून मिळतोय, गावामध्ये मिळतोय प्रचार करत असताना? सर्वप्रथम कोकणशाहीचे धन्यवाद गावकर साहेब, आपले धन्यवाद, आपल्या सहकार्यांचे धन्यवाद। ऍक्च्युअल आज निवडणुकीपुरता जर गावात ऍक्टिव्ह असतो तर कदाचित प्रत्येकाकडे जाऊन मतं मागणं किंवा कोणती आमिष देऊन मतं मागण्याची वेळ माझ्याकडे आली असती। परंतु ह्या सरंबळ गावाचं मी देणं लागतो, नागरिक लागतो, ह्या हिशोबाने अविरत मी या सरंबळ गावातील प्रत्येकाच्या अडीअडचणीला किंवा प्रत्येक गोष्टीला मी स्वतः माझा वेळ देऊन, प्रसंगाला वेळ देऊन, लोकांवर येणाऱ्या प्रसंगाला वेळ देऊन धावून जातो। त्यामुळे सगळीकडे बघायला गेलात तर प्रतिसाद खूप चांगला आहे। आणि फक्त निवडणुकीपुरती लोकांसमोर न जाता प्रत्येक वेळी लोकांमध्ये असणारा म्हणून माझ्याकडे पाहत आहेत। संकट समयी धावून जाणारा, प्रसंगाला धावून जाणारा किंवा शांत स्वभाव, एक उच्च शिक्षित म्हणून माझ्याकडे लोक पाहत आहेत। त्यामुळे लोकांच्या दरवाजात पोहोचताना मला खूप म्हणजे असं एक लोकांकडनं एक वेगळा असा मला एक प्रतिसाद मिळतोय। आणि खरोखरच मला माझी आशा म्हणजे मला एक 100% खात्री आहे की ह्या निवडणुकीत लोक माझा विचार करून गावाचा जो विकास असतो तो करण्यासाठी लोक माझा विचार करून मला सरपंच पदाच्या उमेदवारीत विजयी माळ माझ्या गळ्यात घालतील आणि मला यश नक्की मिळेल अशी मला सर आशा जाणवते। निश्चित। खरं तर रावजी कदम, आपण या भागामध्ये अगदी तंटामुक्त ग्राम अध्यक्ष म्हणून देखील कार्यरत आहात। त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारं नेतृत्व म्हणून आपल्याकडे पाहिलं जातंय। सरपंच पद म्हणजे ग्रामस्थांची सेवा करण्याचं पद। खरं तर इथून सुरुवात होते, म्हणजे मिनी कॅबिनेट म्हणू किंवा विधानसभा म्हणू, त्याला ग्रामपंचायत म्हटलं जातं। त्यामुळे या निवडणुकीला देखील तितकंच महत्व आहे। सरपंच पदाची माळ जर आपल्या गळ्यात या सर्वांनी टाकणार असतील तर कशा पद्धतीने या सर्वांची आपण सेवा करणार आहात पुढे जाऊन, त्याबाबत काय सांगा? मी प्रत्येकाच्या घरोघरी जेव्हा मतं मागायला जातो त्यावेळी फक्त एकच सांगतो की सरपंच म्हणजे हा गावासाठी सरपंच आहे, सरपंचासाठी गाव नाहीये। मी सरपंच म्हणण्यापेक्षा मी सेवक आहे आणि या सेवकाच्या ह्याच्या निवडणुकीत मी उभा आहे तेव्हा मी तुमचा कायमस्वरूपी रावजी कदमच राहणार आहे। सरपंच पद फक्त पाठी लावून किंवा उपाधी घेऊन भूषणासाठी तर माझ्यासाठी महत्वाचं नाहीये। एक म्हणजे शासनाच्या येणाऱ्या प्रत्येक योजना या तळागाळात पोहोचवणं, माझ्या गावात भविष्यामध्ये असणारा पाण्याचा भासणारा तुटवडा हा दूर करण्यासाठी निसर्गाने दिलेली देणगी, पावसारूपी पडणारं पाणी हे जास्त जमिनीत मुरवून त्या पाण्याचा पातळी वाढवणं, ग्रामस्थांचे आरोग्यविषयक जे काही प्रश्न आहेत ते प्रामुख्याने सोय त्यांना उपलब्ध करून देणं। म्हणजे माझ्या गावात भविष्यात जर मी सरपंच झालो तर आरोग्याची सेवा मिळाली नाही किंवा एखाद्या रुग्णाला उपचाराला पैसे उपलब्ध झाले नाहीत म्हणून जर कोण गतप्राण झाला तर माझं 100% अपयश असेल। त्या दृष्टीने मी आणि प्रसंगाला प्रत्येकाला फक्त निवडणुकीपुरता सरपंच म्हणून दारात न जाता कायमस्वरूपी 5 वर्ष लोकांमध्ये राहून लोकांची सेवा करणं आणि लोकांचे प्रश्न मिटवणं हे प्रामुख्याने माझं उद्दिष्ट आहे आणि ते पूर्ण करणार। निश्चित। आपण प्रचारादरम्यान जे काही मुद्दे या सर्व ग्रामस्थांसमोर मांडतायत तेच मुद्दे कोकणशाहीच्या माध्यमातून सर्वांसमोर जात आहेत। सर, खरं तर आता निवडणूक आहे, लोकांनी रावजी कदम यांनाच निवडून का द्यावं? रावजी कदम याला निवडून देण्याचं कारण म्हणजे सर काय आहे की एक विकासाची जाण असणारा, 24 तास आपल्या गावात आपल्या लोकांमध्ये असणारा माणूस। आणि सरपंच म्हणजे काय करू शकतो, गावाचा विकास करू शकतो, कसा करू शकतो, या दृष्टीने सध्या जर आपण बघितलं तर पंचायत समिती, जिल्हा परिषद महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे। आणि त्यांच्या जर समजा आपल्या योजनांचा आणि जर निधींचा ओघ आपल्याकडे जर आपल्या गावात सरळ असते जर वाढवायचं असेल तर एक भाजपप्रणित सरपंच आणि भाजपप्रणित ग्रामपंचायत आपल्याकडे असावी। आणि ती असल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा, पैशाचा, निधीचा कुठेही तोटा न पडवता
प्रामुख्याने माझ्या सरपंच पदाचा लाभ हा गावासाठी वैयक्तिक लाभ न होता गावासाठी जास्तीत जास्त लाभ कसा होईल आणि 24 तास अविरत गावात असणारा प्रत्येक गोष्टीला उपलब्ध असणारा माणूस या पदावर बसावा, जेणेकरून भविष्यात सरपंच म्हटल्यानंतर एका गावाचा विकास कसा करू शकतो किंवा सरपंच आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करून विकासाच्या दृष्टीने कुठल्या पातळीवर नेऊन ठेवतो हे लोकांना दाखवण्यासाठी मी ह्या सरपंच पदाच्या निवडणुकीत उभे आहे. आणि माझी लोकांकडे एवढीच कळकळीची विनंती आहे की एक कुठल्या पक्षाचा सरपंच म्हणून न बघता गावाचा विकास करण्यासाठी आपल्याला हा सरपंच पद मला द्या, जेणेकरून विकास गंगा आपल्या गावात अविरत वाहील आणि 24 तास सरपंच रावजी कदम नसता तुमच्या गावातला तुमच्या हक्काचा व्यक्ती रावजी कदम तुमच्याबरोबर कसा राहील हे मला लोकांना दाखवून द्यायचं आहे. आणि आजपर्यंत लोकांना मी हेच सांगतो, निवडणुकीपुरतं आश्वासन नाहीये, मी तुमचा सेवक आहे आणि तुमच्यासाठी सरपंच मी आहे, माझ्यासाठी तुम्ही नाही आहे, तुमच्यासाठी मी आहे. ज्या दिवशी कुठे मी दिलेली कमिटमेंट माझी कमी पडेल त्या दिवशी हक्काने तुम्ही मला रस्त्यावर ग्रामपंचायत किंवा घरी येऊन जा विचारू शकता. हे संपूर्ण अधिकार मी माझ्या गावातल्या रहिवाशांना बहाल केलेले आहेत. खरं तर ना राजू सर, आपली ही मुलाखत सुरू असताना माझा लक्ष जातोय तो आपल्या या ठिकाणी छातीवरती लावलेला जो बिल्ल आहे या ठिकाणी. खरं तर कैलासवासी सत्यविजय कदम ग्राम विकास आघाडी असं या भाजप प्रणित पॅनलचं नाव आहे. काय त्यांच्याविषयीच्या भावना मनामध्ये आहेत आपल्या, खरंच जाणून घ्यायच्या. आज सत्यविजय कदम बद्दल बोलताना थोडं भारावून होत आहे, मन जड होत आहे. गेल्या 5 वर्षात आमच्या गावात सरपंच हा शिवसेनेचे होते आणि 7 सदस्य आणि सरपंच शिवसेनेचे असताना बहुसंख्य ग्रामपंचायत सरपंच शिवसेनेची होती. पण ही जी व्यक्ती आहे ही विकास पुरुष म्हणून या व्यक्तीकडे बघितलं जातं. या व्यक्तीने स्वतःच्या पक्षाचा सरपंच नसतानाही आज बघायला गेलात तर प्रत्येक गावोगावी ह्या माणसाला घरोघरी या माणसाला किंमत आहे. या माणसाने रणजित देसाईंच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या माध्यमातून एवढ्या लोकांना सोयी सुविधा किंवा गृहोपयोगी वस्तू त्यांनी दिल्या आहेत. त्यावेळी त्याने कुठल्या पक्षाची व्यक्ती आहे हे त्यांनी बघितलं नाहीये. त्यांनी फक्त बघितलं की हा माझा गावचा रहिवासी आणि ह्याच्यासाठी काम व्हायला पाहिजे. कधी कुठल्या आपल्या पक्षाचा अजेंडा किंवा पक्षाचा झेंडा न लावता सर्वांपर्यंत पोहोचलेला सर हा व्यक्ती आहे. आणि विकास म्हणजे आतापर्यंत लोक निवडून दिल्यानंतर काय करायला हे सांगतात. आज जर ही व्यक्ती हयात असली असती सर तर नक्कीच ह्या सरपंच पदाच्या उमेदवारीसाठी माझी लायकी नसती. हीच व्यक्ती बिनविरोध आमच्या गावात सत्यविजय ही व्यक्ती बिनविरोध निवडून आली असती. आणि त्यांनी केलेल्या कामावर त्यांनी जे काम अहोरात्र केलं मी आणि त्याचा जो अंत झाला तोही वेळेवर जेवण नसल्यामुळे म्हणजे खरोखर या गावासाठी त्याने आपले प्राण अर्पण केलेले आहेत. आणि त्याला खरी श्रद्धांजली व्हायची, त्याच्या स्वप्नातला विकास पूर्ण करायचा किंवा त्याने ज्या तळमळीने काम केलं त्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी मी या सरपंच पदावर उभा आहे. आणि म्हणून ह्या माणसाला विसरून जर मी सरपंचाची मतं मागायला गेलो तर माझा उपयोग नाहीये. मी त्याला एक शब्द आहे, काय म्हणतात त्याला, की मी त्याला विसरून भावना आहे ती आणि त्याच्यावर मागतोय. म्हणजे केलेल्या कामावर आम्ही मतं मागतोय. विरुद्ध दिशेची ग्रामपंचायत पक्षाची असताना सुद्धा भाजप मधल्या ह्या माणसाने सगळ्या गावातील सगळ्या तळागाळातील घरापर्यंत ही योजना पोहोचवल्या, गृहोपयोगी वस्तू दिल्या. पर्यायी स्वतःचा वेळेवर न जेवल्यामुळे प्राणही त्याने या गावासाठी दिलाय. आणि त्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्याला खऱ्या अर्थाने त्याला जो गावाचा विकास किंवा खऱ्या अर्थाने सरंबळ गाव म्हणजे काय हवं होतं हे त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही ह्या माणसाची ह्या आमच्या कैलासवासी सत्यविजय कदमची आम्ही बिल्ला लावून फिरतोय. कारण आज जर त्याला विसरून आम्ही चाललो तर आम्ही निष्ठुर म्हणू शकतो किंवा एखाद्या स्वस्वार्थासाठी आम्ही ही इलेक्शन लढतो असं वाटेल. पण आज खरोखरच ही व्यक्ती असली असती तर सरंबळ गावात दुसऱ्या कुठल्याही पक्षाच्या किंवा दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीचा हिंमत झाली नसती की ह्या सरपंच पदाला किंबहुना या सरंबळ गावाने बिनविरोध सरपंच सत्यविजय कदम म्हणून दिला असता. खरं तर सत्यविजय कदम यांच्या विषयीची आपल्या मनात असलेली भावना जी आहे ही या मुलाखतीच्या निमित्तानं निश्चितच सर्वांसमोर गेली. सर, आता अवघे काही तास राहिलेत मतदानाला, काय आवाहन कराल या सर्व मतदारांना? मी सरंबळगावचा भाजप पुरस्कृत सत्यविजय कदम आघाडीचा उमेदवार सरपंच पदाला उभा आहे. गाववाल्यांना माझी एवढीच एक विनंती असेल की भविष्यात जर आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा असेल आणि आपल्याला जर समजा आपल्या गावात खरोखरच एक विकासाची गंगा आणि विकास स्तोत्र जर आपल्याला उपलब्ध करायचं असेल तर एक कोणता पक्ष न बघता एक व्यक्ती अविरत तुमच्यात धडपडणारी, अविरत तुमच्या प्रसंगाला उभी असणारी
कोरोनाच्या काळामध्ये स्वतःच्या भावाला भाव कधी विचारत नव्हता, पण त्या कोरोनाच्या काळामध्येही मी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रत्येकाला उपचार, प्रत्येकाच्या मस्तीला जाऊन कुठल्याही गोष्टीला कधी न घाबरता स्वतःच्या जीवाची पर्वा न करता केलेलं कार्य आणि याची पोचपावती द्यायची असेल आणि सरंबळ गावाचा विकास करण्याच्या दृष्टीने माझे जे स्वप्न आहे किंवा कैलासवासी सत्यविजय कदमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न खरं सत्यात उतरायचं असेल आणि सत्यविजय कदमला जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर श्रद्धांजली वाहायची असेल तर ह्यावेळी व्यक्ती बघून कोणत्याही आमिषाला बळी न पडता व्यक्ती म्हणून माझा स्वतःचा रावजी चंद्रकांत कदम यांचा विचार करून माझी निशाणी नारळ, या नारळाच्या समोरील बटन दाबून मला बहुसंख्येने विजय करा. भविष्यात 5 वर्षात तुमच्या बरोबर राहणार आहे. दिलेली आश्वासनं खोटी ठरली तर 5 वर्षात कधीही माझा कान उपटायचे अधिकारी सर्वस्वी सरंबळ ग्रामस्थांना मी बहाल केलेले आहेत. पण एक संधी द्या जेणेकरून गावाचा विकास काय असतो, सरपंच म्हणून गावाचा विकास काय होऊ शकतो, एक सरपंच गावासाठी काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण जर मला द्यायचं असेल तर मायबाप मतदार बंधू वगैरे ते आपल्या हातात आहे. आपण मला एक संधी द्या, नक्कीच गावाचा विकास करेल. एक विकासात्मक गोष्टींवरती तर चर्चा झाली. शेवटचा प्रश्न आहे माझा आपल्याला, विरोधकांचं आव्हान आपल्याला वाटतं का आणि विजयाचा गुलाल नेमका कोण होतो? विरोधकांचं आव्हान मी कधी कुठल्या विरोधकाला कधीच कमी लेखत नाही, पण विरोधक आज 5 वर्ष सत्तेत असताना विरोधकांना ह्या इलेक्शनला जर समोर जायचं असेल तर ह्या 5 वर्षात मी काय केलं हे मुद्दे घेऊन जायचं असतं. पण तसा त्यांच्याकडे कोणताही विकासाचा मुद्दा नसताना पुन्हा निवडून द्या मी काय करेन ह्या मुद्द्यावर ते निवडणूक लढवत आहेत. उलट माझ्याकडे सत्ता नसताना ज्या माणसाचा बिल्ला सत्यविजय कदमचा मी लावलाय तर त्याने केलेल्या कामावर, सत्ता नसतानाही गावाचा केलेला विकास ह्या मुद्द्यावर मी इलेक्शन लढवत आहे. मला अधिकार आहे की ग्रामस्थांनो, मतदार बंधूंनो मला निवडून द्या, मी काय करेन हे सांगायचा अधिकार मला आहे. पण विरोधकांना अधिकार नाही. विरोधकांनी आपण केलेली 5 वर्षातली कामं पुढे ठेवून मतं मागायचंय. उलट चाललेलं आहे. नक्कीच गुलाल हा विजयाचा आमचाच म्हणजे माझा असेल आणि 20 तारीखला खऱ्या अर्थाने सत्यविजय कदमला आम्ही श्रद्धांजली वाहणार आहोत. विजय हा माझा असेल आणि गुलालही माझ्या पक्षाचा आणि माझ्या कार्यकर्त्यांनी माझाच असेल. सरंबळ वासियांनी जर मला संधी दिली तर मी त्यांचा सरपंच नसेन तर सेवक असेन. त्यामुळे विजयाचा गुलाल हा आमच्याच माती लागेल असा विश्वास रावजी कदम यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलाय. घोडे मैदान अगदी काही तासांवरती आहे. 18 तारीखला 18 डिसेंबर रोजी मतदान आहे. या दिवशी मतदार नेमका कौल कशा पद्धतीनं रावजी कदम यांच्या पारड्यात टाकतोय हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे एवढं निश्चित आहे. राजेश हेदळकर आणि चिन्मय घोगळेसह साईनाथ गावकर, कोकणशाही, सरंबळ. रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.